मंडळी, या वाढत्या उकाड्याला आता टाळाटाळ करणं जमणार नाही. म्हणूनच आरके इलेक्ट्रॉनिक्स घेऊन आले आहेत कूलर आणि एसीची मोठी हरे. वोल्टास, लॉईड, गोदरेज, IFB, अकाई, डायकिन शिवाय व्ही गार्ड, सिम्फनी, हिंदवेअर, बजाज अशा सर्व ब्रँड्सवर 25 ते 35% डिस्काउंट आणि एक खास विशेष ऑफर. 2 AC खरेदीवर सेमी ऑटोमॅटिक वॉशिंग मशीन फ्री, सोबत इन्स्टॉलेशन देखील फ्री. फक्त ₹500 डाऊन पेमेंटवर एसी किंवा कूलर खरेदीची संधी. तेव्हा लवकरात लवकर संपर्क साधा आरके इलेक्ट्रॉनिक्स मालवणी यांना. संपर्क क्रमांक आहे 9422967944. धन्यवाद.